सो CRO कॅथोड रे ऑसिलोस्कोप, त्याचं हार्ट आहे CRT कॅथोड रे ट्यूब. जसं पिक्चरमध्ये सॉरी टेलिव्हिजनमध्ये पिक्चर ट्यूब असते, पूर्वीचे जे टेलिव्हिजन असायचे त्यांची साईज मोठी असायची कारण त्याच्यामध्ये पिक्चर ट्यूब असायची. ती पिक्चर ट्यूब म्हणजेच CRT कॅथोड रे ट्यूब. सो द फर्स्ट पॉइंट इन CRO इज CRT. CRT is nothing but cathode ray tube. CRT. आता ह्याच्यावर 3 मार्काला किंवा 4 मार्काला क्वेश्चन येतो. 3 मार्काला क्वेश्चन येतो ड्रॉ. क्वेश्चन नीट ऐकून घ्या. ड्रॉ अ नीट स्केच ऑफ CRT फॉर 3 मार्क्स. ड्रॉ ओनली. तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फक्त ती डायग्रॅम ड्रॉ करायची. दॅट्स इट. नो नीड टू एक्सप्लेन. When the question is draw a neat sketch of CRT, that will be for 3 marks. Then you have to draw the diagram only. Whereas if the question asks draw and explain or only explain CRT for 4 marks. आता एक्सप्लेन म्हणजे काय, नुसतं त्याचं वर्डिंग मध्ये एक्सप्लेन नाही करायचे. जिथं जिथं एक्सप्लेन हा क्वेश्चन आला, एक्सप्लेन हा वर्ड आला की तुम्हाला डायग्राम ही काढायचीच. पण एक्सप्लेनेशन मध्ये तुम्हाला डायग्राम पण काढायची आणि तुम्हाला प्रत्येक ब्लॉक किंवा प्रत्येक जो पार्ट आहे त्या डायग्रामचा त्याच्याबद्दल तुम्हाला एक्सप्लेन करायचं. वेरॅज जर 3 मार्काला क्वेश्चन आला ड्रॉ अ नीट स्केच ऑफ CRT, यू हॅव टू ड्रॉ ओनली, यू हॅव टू ड्रॉ द डायग्राम ओनली. ओके, सो I will draw the diagram and then we will discuss in detail about CRT. Again, it's a horizontal diagram. Okay, so now I will give the names.
These are the pins. This is base. Then this will be filament. This is cathode. Then this will be control grid. This will be accelerating anode. This will be focusing anode. Again, this will be pre-accelerating anode. This is vertical plate, vertical deflection plate. This is horizontal deflection plate. This is screen of CRO. And here will be the bright spot. पहिल्यांदा मी नाव देऊन घेतोय, मग तुम्हाला एक्सप्लेन करतोय. ओके. Pin space, filament, cathode, control grid, accelerating, focusing, pre-accelerating, vertical deflection plate, horizontal deflection plate, bright spot and screen. Okay, so this is the diagram for CRT. ही जी डायग्राम आहे ह्याच्यासाठी, ही डायग्राम ड्रॉ करण्यासाठी तुम्हाला जो क्वेश्चन येतो की ड्रॉ अ नीट स्केच ऑफ CRT विथ प्रॉपर लेबलिंग. लेबलिंग म्हणजे काय, ही जी हिची सगळी नावं आहेत वेगवेगळी, ही सगळी नावं लिहायची, डायग्राम नीट ड्रॉ करायची. तर ह्याच्यावर 3 मार्कांसाठी क्वेश्चन येतो. ड्रॉ अ लेबल्ड डायग्राम और नीट स्केच ऑफ CRT. आता CRT किंवा CRO काय म्हटलं मगाशीच मी काय सांगितलं तुम्हाला की फंक्शन जनरेटर ज्या वेवफॉर्म जनरेट करणार त्या वेवफॉर्म बघण्यासाठी, व्ह्यू करण्यासाठी, पाहण्यासाठी आपण CRO वापरतो. जसं आपल्याला क्रिकेटची मॅच बघायची, आता दुबईमध्ये IPL सुरू आहे, आपण जाऊ शकतो का दुबईला? हा, नाही जाऊ शकत. मग आपण काय करतो, घरामध्ये मॅच बघतो. किंवा इंडियामध्ये जरी मॅच असली, दुसऱ्या सिटीमध्ये असली, मुंबईला असली, दिल्लीला असली, बँगलोरला असली, जयपूरला असली, चेन्नईला असली, आपण तिथे जाऊ शकत नाही. आपण काय करतो, घरामध्ये बघतो. मग ती मॅच बघण्यासाठी आपण टीव्हीचा वापर करतो. ओके. सिमिलरली आपल्याला जे वेवफॉर्म्स बघायचे आहेत त्या वेवफॉर्म बघण्यासाठी आपल्याला एक इन्स्ट्रुमेंट पाहिजे आहे, अँड दॅट इज नथिंग बट अ CRO. सो इट इज अन what is CRO basically? In short terms, in a single sentence, CRO is a visual indicator to electric voltage. आता मला एखादी वेब सिरीज बघायची आहे, मी टीव्ही ऑन करणार. टीव्ही ऑन करणार म्हणजे काय करणार, मी टीव्हीचा जो पॉइंट आहे त्याला कनेक्टेड जे बटन आहे ते इलेक्ट्रिकचं तो बटन ऑन करणार, स्विच ऑन करणार. त्याचा स्विच ऑन केल्यामुळे काय होणार, टीव्हीला सप्लाय जाणार. टीव्हीला इलेक्ट्रिक सप्लाय गेल्यामुळं त्याच्यामध्ये आतमध्ये जे आता आजकाल पिक्चर ट्यूबच्या ऐवजी आयसीज वापरतात. ओके, आता आयसीचा जमाना आहे, एम्बेडेड सिस्टीमचा जमाना आहे. तर त्यामुळं आता पिक्चर ट्यूब वापरली जात नाही. त्यामुळे पिक्चर ट्यूब वापरली जात नाही, त्यामुळे ऑब्व्हियसली तुमच्या टीव्हीची जी विड्थ आहे ती पण एकदम कमी झाली आहे. जसं आपण कॅलेंडर अडकवतो तसं आजकाल आपण जे LED LCD मोठे मोठे आहेत ते आपण भिंतीवर लटकवू शकतो. ओके, त्यांच्यासाठी टेबलची आवश्यकता नाहीये. लक्षात येते? तर त्याच पद्धतीनं व्हॉट इज CRO? इट्स अ व्हिज्युअल इंडिकेटर फॉर इलेक्ट्रिक व्होल्टेज. जे काय तुम्ही त्याला इलेक्ट्रिक सिग्नल देणार त्याच्यापासून तुम्ही काहीतरी त्याच्यातून बघू शकणार. यू कॅन व्हिज्युअलाइज. ओके, यू कॅन ऑब्झर्व. नाव इन दिस केस इथं आपण कुठली मॅच किंवा कुठली हे बघायची नाही. इथं आपल्याला काय बघायचे आहेत, बाय युझिंग CRO वी हॅव टू ऑब्झर्व हिअर डिफरंट वेवफॉर्म्स. आणि त्या नुसत्या ऑब्झर्व करायच्या नाहीत, आपल्याला त्यांचे मेजरमेंट सुद्धा करायचे आहेत. ओके, सो व्हॉट इज CRO? इट्स अ व्हिज्युअल इंडिकेटर फॉर इलेक्ट्रिक व्होल्टेज. सो कसं होतं बघा, आता ऑपरेशन कसं होतं.
तर ह्याच्यामध्ये मेनली या डायग्राम मध्ये देर आर 3 पार्ट्स. द फर्स्ट वन अप टू हियर, this is called as electron gun assembly. Starting from base up to pre-accelerating anode. हा एवढा जो पोर्शन आहे, एवढा आता इथं ऑलरेडी हे वर्ड्स लिहिले त्यामुळे इथं ब्रेक करू शकत नाही मी. हा एवढा जो पोर्शन आहे, दिस इज कॉल्ड ॲज इलेक्ट्रॉन गन असेंबली. द नेक्स्ट देर आर 2 प्लेट्स, वर्टिकल डिफ्लेक्शन प्लेट, त्यांची पेअर आहे, ही पेअर आहे. दिस इज द फर्स्ट प्लेट, दिस इज द सेकंड प्लेट. सेम अबाउट हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन प्लेट, दिस इज द फर्स्ट प्लेट, दिस इज द सेकंड प्लेट, अगेन पेअर इज देअर. तर ह्या दोघांपासून जे तयार होते दॅट इज कॉल्ड ॲज अ डिफ्लेक्शन प्लेट असेंबली, ज्याच्यामध्ये व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन प्लेट येतात. त्यामुळे त्याला काय म्हटले, डिफ्लेक्शन प्लेट असेंबली. अँड द लास्ट वन इज थर्ड पार्ट इज स्क्रीन ऑफ सीआरओ. स्क्रीन ऑफ सीआरओ. ओके, हे 3 मेन पार्ट्स आहेत. आता गन, व्हॉट इज द यूज ऑफ गन? टू शूट समवन. ओके, एखादं टार्गेट हिट करण्यासाठी गनचा वापर करतात. आता आपल्याला इथे कुठलं टार्गेट हिट करायचं आहे? ही गन कसली आहे? ही इलेक्ट्रॉन गन आहे. इलेक्ट्रॉन गन असेंबली म्हणजे ह्या गन मधनं बाहेर काय पडणार आहेत? या नॉर्मल गन मधनं बुलेट्स बाहेर पडतात, बुलेट्स फायर होतात. हा, बंदुकीतनं गोळी बाहेर पडते. पण इथं काय आहे? ही गन कसली आहे? ही गन आहे ती इलेक्ट्रॉन गन आहे. सो बिंग एन इलेक्ट्रॉन गन, ऑब्विसली इट इज गोइंग टू फायर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉन्स फायर होणार त्याच्यातून. ओके, आणि पर्पज काय आहे? की जे इलेक्ट्रॉन्स बाहेर पडतील, दॅट इलेक्ट्रॉन शुड रीच अप टू द स्क्रीन. जसं आपण एखाद्या बंदुकीतनं गोळी मारतो, ज्या व्यक्तीच्या ज्या टार्गेटच्या दिशेनं ती गोळी मारली आहे, ऑब्जेक्टिव्ह काय असतं? की त्या टार्गेट पर्यंत ती गोळी जाऊन हिट व्हायला पाहिजे, त्या टार्गेटला ती गोळी हिट व्हायला पाहिजे. ओके, किंवा एखाद्या व्यक्तीकडं, पर्सनकडं पॉइंट आउट करून ती गोळी मारली असेल, बुलेट फायर केली असेल, तर त्या व्यक्तीला ती बुलेट लागायला पाहिजे, बंदुकीतली गोळी लागायला पाहिजे. बरोबर आहे. इथं टार्गेट काय आहे? की इलेक्ट्रॉन गन असेंबली मधनं जे इलेक्ट्रॉन्स बाहेर पडणार आहेत, दॅट इलेक्ट्रॉन शुड रीच अप टू द स्क्रीन. ते स्क्रीन पर्यंत पोहोचले पाहिजेत. दिस इज द ऑब्जेक्टिव्ह. ओके, मग त्यासाठी मदत कोण करतं? तर ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टी पण मदत करतात, ॲज वेल ॲज हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन प्लेट आणि व्हर्टिकल डिफ्लेक्शन प्लेट, म्हणजे हे दोघं पण मदत करतात. आता व्हर्टिकल डिफ्लेक्शन प्लेट आणि त्याच्याबद्दल त्याचा रोल पुढे येणार आहे, आपण वन बाय वन डिस्कस करूया. सो विल स्टार्ट विथ इलेक्ट्रॉन गन असेंबली. थोडक्यात जे 3 मेन, ही डायग्राम जी आहे ती 3 पार्ट्स मध्ये डिवाइड केलेली आहे. पहिला इलेक्ट्रॉन गन असेंबली, देन डिफ्लेक्शन प्लेट असेंबली, अँड लास्ट वन इज स्क्रीन. सो कमिंग टू इलेक्ट्रॉन गन असेंबली. इलेक्ट्रॉन गन असेंबली मध्ये आहे काय काय? तर फर्स्ट पार्ट आहे फिलामेंट. जसं आपले पूर्वीचे जे ट्यूबलाईट असायच्या त्याच्यामध्ये फिलामेंट असायचे, किंवा जे पूर्वीचे सीएफएल किंवा आत्ता एलईडी बल्ब आले, त्याच्या आधी सीएफएल होते. सीएफएलच्या आधी नॉर्मल बल्ब असायचे, पिवळ्या कलरचा प्रकाश पडायचा, तुम्ही बघितलं असतील. तर त्याच्यामध्ये आतमध्ये फिलामेंट असायचे, किंवा ट्यूबलाईट मध्ये पण फिलामेंट असते. सो द फर्स्ट पार्ट इज फिलामेंट. देन आफ्टर फिलामेंट देर इज अ कॅथोड. आफ्टर कॅथोड देर इज अ, सी मी तुम्हाला पॉइंट आउट करतो, दिस इज फिलामेंट. देन दिस इज ऍडजसेंट कॅथोड, त्याला लागूनच कॅथोड. देन द नेक्स्ट वन इज कंट्रोल ग्रिड. ही वाली कंट्रोल ग्रिड विच हॅज ओपनिंग ऍट सेंटर. तुम्ही बघू शकता, ही व्हर्टिकल लाईन मी अशी कनेक्ट नाही केलेली, त्याच्यामध्ये गॅप आहे, त्याच्यामध्ये गॅप आहे. ओके, so this is control grid which has opening at the center. Then there are 3 different anodes. These are the 3 different anodes. The first one is accelerating anode, the second one is focusing anode, the third one is pre-accelerating anode. तर फिलामेंट, कॅथोड, कंट्रोल ग्रिड आणि हे 3 वेगवेगळे एनोड, ऍक्सिलरेटिंग, फोकसिंग आणि प्री ऍक्सिलरेटिंग, या सगळ्यांपासून तुमची इलेक्ट्रॉन गन असेंबली तयार होती, फॉर्म होती. ओके, त्याच्यानंतर व्हर्टिकल डिफ्लेक्शन, अ पेअर ऑफ व्हर्टिकल डिफ्लेक्शन प्लेट
आणि पेअर ऑफ हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन प्लेट, त्याच्यापासून डिफ्लेक्शन प्लेट असेंबली तयार होते. आणि लास्ट वन इज स्क्रीन. आता आपण वर्किंग बघणार आहे, काय काय होतं, कसं कसं होतं. तर दीज आर द पिन्स, दीज आर द पिन्स. जसं आपल्या आपण टीव्हीचा मागं सप्लायला आपण पॉवर सप्लायचं 3 पिनला कनेक्ट करतो टीव्हीला सप्लाय देण्यासाठी. ओके, सो दीज आर द पिन्स. विथ द हेल्प ऑफ दिस पिन तुम्ही याला इलेक्ट्रिक सप्लाय देणार. देन ॲज सून ॲज द, आणि मी आत्ताच काय तुम्हाला सांगितलं की सीआरओ काय आहे, सीआरओ इज व्हिज्युअल इंडिकेटर फॉर इलेक्ट्रिक व्होल्टेज. तर ते इलेक्ट्रिक व्होल्टेज ह्या पिन्सच्या माध्यमातून त्याला सीआरओला देणार, सीआरटीला देणार. जसं व्होल्टेज दिल्यानंतर काय होणार आहे, फर्स्ट सिग्नल विल गो टू द फिलामेंट and filament will be start heating. फिलामेंट हीट व्हायला सुरुवात होणार, फिलामेंट गरम होणार. फिलामेंट हीट झाली की त्याच्या शेजारी जो कॅथोड आहे, ऍडजस्टंट कॅथोड, इट विल स्टार्ट हिटिंग, तो पण हीट व्हायला सुरुवात होणार. ऍज सून ॲज कॅथोड विल स्टार्ट हिटिंग, इट विल स्टार्ट emitting number of electrons in scattered manner. जसा कॅथोड हिट व्हायला सुरुवात होईल त्याच्यामधून इलेक्ट्रॉन्स बाहेर पडायला सुरुवात होईल इन स्कॅटर्ड मॅनर. ओके, लक्षात येते. जेव्हा आपण पिन्स कनेक्ट करू, आपण सप्लाय चालू करू, सुरुवातीला काय होईल, फिलामेंटला करंट मिळेल, त्यामुळे फिलामेंट हीट होईल. फिलामेंट हीट झाल्यामुळे त्याचा ऍडजस्टंट जो कॅथोड आहे तो कॅथोड सुद्धा हीट होईल. आणि कॅथोडची प्रॉपर्टी आहे की त्याला हीट मिळाल्यानंतर इट विल स्टार्ट एमिटिंग इलेक्ट्रॉन्स, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन स्कॅटर्ड मॅनर. स्कॅटर्ड म्हणजे काय, विखुरलेल्या पद्धतीनं. एक स्ट्रीम लाईन नसतो. बंदुकीतनं बाहेर पडणारी गोळी कशी जाती, ती काय अशी अशी झिगझॅग झिगझॅग करत जात नाही, ती स्ट्रेट जाते टार्गेटकडे. लक्षात येते. पण इथं कॅथोड मधून जे इलेक्ट्रॉन्स, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, एक इलेक्ट्रॉन नाही, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन जे कॅथोड मधनं बाहेर पडणार आहेत, दे विल बी इन स्कॅटर्ड मॅनर. विखुरलेल्या अवस्थेत ते कसे पण जातील, त्यांना एक प्रॉपर डायरेक्शन नसेल. तर आपल्याला काय करायचं, जसं मी मगाशी सांगितलं तुम्हाला, जेव्हा आपण गन मधनं बुलेट फायर करतो, आपलं ऑब्जेक्टिव्ह असतं की त्या टार्गेटला ती बुलेट हिट झाली पाहिजे. सिमिलरली हिअर द टार्गेट इज, जे काही इलेक्ट्रॉन्स बाहेर पडतील इलेक्ट्रॉन गन मधून किंवा कॅथोड मधून जे काही इलेक्ट्रॉन्स बाहेर पडतील, दे शुड रीच अप टू द स्क्रीन. ते स्क्रीन पर्यंत गेले पाहिजेत, तरच तुम्हाला ब्राईट स्पॉट मिळणार आहे, तरच तुम्हाला काहीतरी तिथं इमेज मिळणार आहे. ओके सर, त्यासाठी द नेक्स्ट पार्ट इज, थोडस ह्याच्यामध्ये हे झालं असेल, द नेक्स्ट वन इज कंट्रोल ग्रिड. कंट्रोल ग्रिड नावच सांगते, कंट्रोल. ओके, आपण रिमोट कंट्रोल, ज्याच्या हातात घरातलं टीव्हीचं रिमोट कंट्रोल असतो तो राजा, तो ठरवणार काय बघायचं, IPL बघायची का सिरियल बघायची का पिक्चर बघायचं. रिमोट कंट्रोल त्यातला प्रकार आहे कंट्रोल ग्रिड, विच हॅज ओपनिंग ऍट द सेंटर. ते कसं आहे, त्याला सेंटरला ओपनिंग आहे फक्त, त्यामुळं त्या मधून जेवढे इलेक्ट्रॉन्स बाहेर पडतील तेवढेच इलेक्ट्रॉन, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स या पुढच्या तुमची ऍक्सेलरेटिंग एनोड, फोकसिंग एनोड अँड प्री ऍक्सेलरेटिंग एनोड अँड फॉलोड बाय व्हर्टिकल डिफ्लेक्शन प्लेट अँड फॉलोड बाय स्क्रीन, त्याला पुढे जाणार आहेत. जे फक्त ह्या एवढ्याशा होल मधनं जे इलेक्ट्रॉन जे स्ट्रीम लाईन असतील, जे स्ट्रेट डायरेक्शन मध्ये आहेत, दॅट विल बी पास थ्रू दिस कंट्रोल ग्रिड. अँड द रेस्ट ऑफ द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन जे फोकस नाही आहेत, जे स्कॅटर्ड आहेत, हा, ते काय होतील, ते इथंच ब्लॉक केले जातील. कारण का बघा, कारण हा असा जो इलेक्ट्रॉन जाणार आहे तो जाऊन कुठं आदळणार आहे, इथं आदळणार आहे. असा खाली जो इलेक्ट्रॉन जाणार तो इथं जाणार आहे. थोडासा अजून स्कॅटर झाला तर तो जाऊन कुठेतरी इथं आदळेल, या पोर्शनला आदळेल किंवा इथं आदळेल, तो स्क्रीन पर्यंत पोहोचणारच नाही, त्याचा आपल्याला उपयोगच नाहीये. सो वाय द कंट्रोल ग्रिड इज यूज, बिकॉज जे काही इलेक्ट्रॉन्स बाहेर पडणार आहेत कॅथोड मधनं ते स्कॅटर्ड मॅनर मध्ये असतात आणि त्यातले आपल्याला स्ट्रीमलाईन इलेक्ट्रॉन्सच पाहिजेत. त्यामुळे ह्या कंट्रोल ग्रिडला इथं सेंटरला ओपनिंग असतं. त्यामुळे हे बाकीचे तर इथंच स्टॉप होतील, हे काय पुढे जायचा विषय नाहीये. बाकीचे जे स्कॅटर्ड मॅनर मध्ये आहेत ते इथंच थांबतील आणि फक्त हे स्ट्रीमलाईन इलेक्ट्रॉन जे आहेत दॅट विल बी एंटर और दॅट विल बी पास इन दिस वे
and it will travel up to the screen. आता मग तुम्ही म्हणाल ह्या 3 एनोडचा काय रोल आहे? The first one is accelerating anode. The first anode, accelerating anode. The second one is focusing anode. And the third one is pre-accelerating anode. आता तुम्ही सगळेजण बाईक वापरता. ओके, तुम्हाला माहिती आहे ऍक्सिलरेटर कशाला वापरतात. ऍक्सिलरेटर आणि इकडे असतो डाव्या साईडला ब्रेक असतो आणि उजव्या हातात उजवी जी आपल्या ऍक्टिव्हा ऍक्सेसची जी राईट हे असते मूठ असते तिथे ऍक्सिलेटर असतो. तो रेस केला की काय होतं, गाडी पळते. ऍक्सिलरेट, टू ऍक्सिलरेट स्पीड, इट इज रिलेटेड टू स्पीड. सो ऍक्सिलरेटिंग ॲनोड आता काय होणार आहे, तुम्ही सुरुवातीला सप्लाय दिला या पिनच्या थ्रू सप्लाय आला, त्याच्यामुळे फिलामेंट हिट झाली. फिलामेंट हिट झाल्यामुळे कॅथोड हिट झाला. वन्स कॅथोड हिट गेट हिटेड, इट विल स्टार्ट एमिटिंग नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन स्कॅटर्ड मॅनर. त्याच्यातून इलेक्ट्रॉन्स बाहेर पडायला लागले स्कॅटर्ड मॅनर मध्ये. तर त्यातले जे आपल्या कामाचे नाहीत त्यांना आपण कंट्रोल ग्रिड वापरून ब्लॉक केलं, आणि जे स्ट्रीमलाईन आहेत ते फक्त या कंट्रोल ग्रिडला जे सेंटरला ओपनिंग आहे त्याच्यातून ते बाहेर पडले आणि ते पुढे तुमच्या ऍक्सिलरेटिंग ॲनोडला आले. आता ऍक्सिलरेटिंग ॲनोडचं काम काय आहे की त्या इलेक्ट्रॉन बीमला स्पीड प्रोव्हाइड करणं, त्याला पुश करणं टुवर्ड्स द स्क्रीन. लक्षात येते, हे काम आहे ऍक्सिलरेटिंग ऍज वेल ऍज प्री ऍक्सिलरेटिंग ॲनोड. ह्या दोघांचं काम तेच आहे की त्या इलेक्ट्रॉन बीमला वेलॉसिटी स्पीड प्रोव्हाइड करणं. आता मग राहिला मधला फोकसिंग ॲनोड, त्याचा रोल काय आहे, त्या इलेक्ट्रॉन बीमला शार्पनेस प्रोव्हाइड करणं. आता फरक बघा, तुम्ही आपण टॉर्चचं आणि आपण लेझर बीमचं एक्झाम्पल घेऊया. टॉर्चचा प्रकाश किती लांब जाईल, नॉर्मल आपली घरातली जी टॉर्च असते तिचा प्रकाश किती लांब जाईल, त्याच्यामध्ये लाईट किती लांब पडेल, जास्तीत जास्त 5-6 फूट. पण तेच लेझर असेल तर लेझर तुम्ही साधारण 40-50 फूट किंवा जाऊ दे एवढं राहू दे, एक 20 फूट तरी लेझरचं तुमचं बीम जातं, लेझर बीम 20 फूट तरी जातं. पण टॉर्चचा प्रकाश किती जातो, 4-5 फुटाच्या पलीकडे जात नाही, म्हणजे तुम्हाला दिसणार नाही, त्याच्या पलीकडचं तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही अशी टॉर्च पकडली तर तुमच्या पायामध्ये काय तुम्हाला तेवढं दिसेल, हा काय इथं काय काय आहे का, एवढंच, म्हणजे लिमिटेड आहे टॉर्चचं आहे. पण लेझरचं काय, लेझर लांबपर्यंत जातं, कारण त्याचं जे त्याच्यातून बाहेर पडणारं जे बीम आहे that is sharp comparative to the light emitting from torch. So this focusing anode will provide sharpness. Accelerating and pre-accelerating anode will provide speed or velocity to the particular that electron, whereas focusing anode will provide sharpness. आपण पेन्सिलनं काहीतरी लिहित असतो किंवा आपण पेन्सिलनं डायग्राम ड्रॉ करत असतो, जोपर्यंत आपल्या पेन्सिलचं टोक जे असतं ते शार्प असतं तोपर्यंत आपली डायग्राम छान येत असते. नंतर जसं जसं जेवढं आपण ते जास्त यूज करू ते टोक काय होतं, बोथट होतं. बोथट झालं की ते डायग्राम शार्प येत नाही, म्हणून मग आपल्याला परत काय करायला लागतं, आपल्याला त्याला शार्प करावं लागतं. सिमिलरली फोकसिंग ॲनोड विल प्रोव्हाइड शार्पनेस टू दॅट इलेक्ट्रॉन बीम. ओके, म्हणजे काय झालं, परत परत मागे येतोय मी, सप्लाय दिला, फिलामेंट हिट झाली, फिलामेंट हिट झाले की कॅथोड हिट झाला, कॅथोड हिट झालं तर त्याच्यातून इलेक्ट्रॉन्स बाहेर पडायला लागले. ते स्कॅटर्ड मॅनर मध्ये असल्यामुळं आणि आपल्याला स्क्रीन पर्यंत इलेक्ट्रॉन पोहोचणं हे आपलं टार्गेट असल्यामुळं इथं कंट्रोल ग्रिड वापरलंय विच इज सिलेंड्रिकल इन नेचर अँड विच हॅज ओपनिंग ॲट सेंटर. त्यामुळे स्ट्रीमलाईन इलेक्ट्रॉन्स फक्त पुढे पास झाले, बाकीचे स्टॉप झाले. त्याच्यानंतर हे 3 ॲनोड त्यांना स्पीड आणि शार्पनेस प्रोव्हाइड करणार. देन दिस इज द रोल ऑफ इलेक्ट्रॉन गन असेंबली. म्हणजे इलेक्ट्रॉन बीम जनरेट झाला, त्याला स्ट्रीमलाईन केला, त्याला स्पीड प्रोव्हाइड केलं, त्याला शार्पनेस प्रोव्हाइड केला, एवढं काम कोणाचं आहे, इलेक्ट्रॉन गन असेंबलीचं. आता त्याला डिरेक्शन देण्याचं काम कोणाचं आहे, तर त्याला डिरेक्शन देण्याचं काम आहे वर्टिकल डिफ्लेक्शन प्लेट अँड हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन प्लेट. बिकॉज CRO वर जी स्क्रीन असते त्या CROच्या स्क्रीनवर देर इज एक्झॅक्टली ॲट सेंटर देर इज अ वन वर्टिकल लाईन, वर्टिकल सेंटर आणि हॉरिझॉन्टल सेंटर त्याचा फिक्स असतो. ओके, आणि मग आजूबाजूला त्याच्या छोट्या वर्टिकल लाईन्स असतात, त्याचप्रमाणे अशा हॉरिझॉन्टल लाईन सुद्धा असतात. तर जी वर्टिकल डिफ्लेक्शन प्लेट आहे इट विल टेक केअर ऑफ दिस vertical direction means y axis.
whereas जी horizontal deflection plate आहे, जी horizontal deflection plate आहे, it will take care of x axis. It will take care of x axis. Vertical deflection plate y axis ची काळजी घेईल आणि हॉरिझॉन्टल डिफ्लेक्शन प्लेट एक्स ॲक्सिसची काळजी घेईल. आणि ज्याच्यामुळे काय होईल, या दोघांमुळे काय होईल की तुमच्या इलेक्ट्रॉन बीमला एक प्रॉपर डायरेक्शन मिळेल आणि इट विल बंबार्ड ऑन द स्क्रीन. आता स्क्रीनवर बंबार्ड झाल्यानंतर त्या इलेक्ट्रॉन बीमचं ब्राईट स्पॉट मध्ये कन्व्हर्जन कसं होतं, तर ही जी तुमची स्क्रीन आहे ही नॉर्मल स्क्रीन नाहीये. इट इज इंटरनली कोटेड विथ सम फ्लुरोसंट मटेरियल. ऍक्च्युली फ्लुरोसंट म्हणजे काय, त्याच्यामध्ये फॉस्फर असतो आणि फॉस्फर ची प्रॉपर्टी ही आहे की वेन अ हाय वेलोसिटी इलेक्ट्रॉन बीम strikes or bombards on the phosphor material, phosphor goes to excitation state, and during moving to from normal state to excitation state, it will emit the light. ही फॉस्फरची प्रॉपर्टी आहे. आणि हे जे आपण जे स्क्रीन म्हटलंय त्याला इंटरनली इट इज कोटेड विथ फॉस्फर, त्यामुळे त्याला आपण फ्लुरोसंट स्क्रीन म्हणतो. हा, आणि फॉस्फरची प्रॉपर्टी काय आहे, जेव्हा कधी एखादा हाय वेलॉसिटी इलेक्ट्रॉन बीम म्हणजे ज्या इलेक्ट्रॉन बीमचं स्पीड जास्त आहे, तो जेव्हा फॉस्फर मटेरियलवर, हे जर फॉस्फर मटेरियल आहे आणि इकडून हा इलेक्ट्रॉन बीम येतोय आणि हा जर त्याच्यावर आदळतोय, त्याच्यावर स्ट्राईक होतोय, तर काय होतं, फॉस्फर क्रिस्टल गोज टू एक्सायटेशन स्टेट अँड ड्युरिंग दिस पिरियड इट विल एमिट द लाईट. आणि त्याच्यामुळं आपल्याला सीआरओच्या स्क्रीनवर स्पॉट मिळतो, दॅट इज ब्राईट स्पॉट. ओके, आणि मग ते असेच याच पद्धतीचे सगळे ते इलेक्ट्रिक स्पॉट असल्यामुळं ते स्क्रीन भरून जातं आणि मग त्यातनं एखादी इमेज तयार होते. जर तुम्ही इमेज बघितली, एखादा पिक्चर ब्लर आला असेल आणि तुम्ही त्याला मॅग्निफाय केलं, तर शेवटी किंवा नॉर्मल जरी पिक्चर असेल, जेवढं तुम्ही त्याला मॅग्निफाय कराल मग ते ब्लर होत जातं आणि तुम्हाला त्याचे छोटे छोटे पिक्सेल्स दिसतात. त्या पद्धतीने आहे ते. ओके, सो दिस इज द वर्किंग ऑफ सीआरटी. परत एकदा मी, बाकीची मुलं काय झाली लेक्चर मधनं बाहेर पडली का? 3 जणच आहेत, आदित्य, आशुतोष आणि सार्थक. बाकीचे कुठे गेले? बर, ठीक आहे. तर हे जे आहे मेन 3 पार्ट्स, इलेक्ट्रॉन गन असेंबली, डिफ्लेक्शन प्लेट असेंबली आणि सीआरओचं स्क्रीन. इलेक्ट्रॉन गन असेंबलीचा रोल काय, इलेक्ट्रॉन जनरेट करणं, त्याला स्ट्रीमलाईन करणं, त्याला स्पीड प्रोव्हाइड करणं आणि त्याला शार्पनेस प्रोव्हाइड करणं. डिफ्लेक्शन प्लेट असेंबली विल टेक केअर ऑफ द position of that electron beam. Vertical deflection plate will take care of y axis, whereas horizontal deflection will take care of x axis. नावच सांगते वर्टिकल म्हणजे काय, उभा y axis, horizontal म्हणजे आडवा x axis, and then the beam will strike on this screen which is internally coated with phosphor, and phosphor has a property that it will goes to excitation state when strike with the electron beam, आणि त्याच्यामुळे आपल्याला स्क्रीनला ब्राईट स्पॉट मिळेल. सो हे सीआरटीचं एक्सप्लेनेशन होतं. एक्सप्लेनेशन साठी 4 मार्काला क्वेश्चन येईल, एक्सप्लेन सीआरटी फॉर 4 मार्क्स. आणि फक्त ड्रॉ असा क्वेश्चन आला, ड्रॉ नीट लेबल डायग्राम, तर तुम्हाला फक्त ही डायग्राम ड्रॉ करायची आहे, हे सगळे लेबल्स त्याच्यामध्ये आले पाहिजेत. क्लियर? सो दिस इज अबाउट सीआरटी. द इम्पॉर्टंट पॉइंट, द मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चन, ह्याच्यावर बाय डिफॉल्ट क्वेश्चन असतोच सीआरटी वर. तर आय होप यू अंडरस्टूड दिस पॉइंट व्हेरी वेल. एनी डाऊट? नाही सर. Okay, so we'll stop here. We'll continue tomorrow at same time. Thank you.